माझे नाव स्नेहल गोपाल सातपुते. मला नीट 2021मध्ये 618 मार्क्स भेटले. आय एम द स्टुडंट ऑफ ललित ट्युटोरियल्स अकोला. मी इन जनरल फक्त जसं आम्हाला ट्युशनमध्ये शिकवत होते त्याच्यानंतर त्याच्यासोबतच करत होती. मध्ये म्हणजे गॅप नाही सोडायचा, रोज अभ्यास करायचा, कन्सिस्टन्सी ठेवायची अभ्यासामध्ये आणि प्रत्येक टेस्ट द्यायचे, टेस्ट नाही सोडायचे कोणतेच, आणि म्हणजे रोज करायचं, कोणताच दिवस नाही सोडायचा आणि सगळ्या सब्जेक्ट्सला इक्वल इम्पॉर्टन्स द्यायचं. बायोलॉजीमध्ये जास्त मार्क्स असतात तर ते जास्त करणं, फिजिक्सला कमी देणं असं नसतं, सगळ्यांना सारखंच द्यायचं. जे पार्ट्स जास्त स्ट्रॉंग असतात त्यांना अजून स्ट्रॉंग करायचं, वीक पार्ट्सला पण टाईम द्यायचा. फिजिक्स कारपांडे सर प्रत्येक टॉपिकला लाईव्हली बनवायचे, म्हणजे प्रत्येक टॉपिक अंडरस्टँडेबल बनवायचे. कोणत्याही टॉपिकला कमी इम्पॉर्टन्स नव्हते देत ते सगळ्या, आणि प्रत्येक टॉपिकचे म्हणजे मार्क्स वाईज डिस्ट्रीब्युशन, कोणत्या टॉपिकला किती इम्पॉर्टन्स द्यायचा, प्रत्येक युनिटचे टेस्ट घ्यायचे ते 2-3, कोणताच टॉपिक नाही सोडला आणि कोणताच चॅप्टर पण नाही सोडला त्यांनी. बायोलॉजीमध्ये आम्हाला सरांनी प्रत्येक चॅप्टर NCERT बेस्ड शिकवलं जास्त. NCERTच्या बाहेर जितकं लिमिटेड आहे, जेवढं गरजेचं आहे फक्त तेवढंच शिकवलं आणि टेस्टमध्ये ऑलमोस्ट सगळे क्वेश्चन्स कवर करण्याचा प्रयत्न केला. जे नव्हतं समजत ते पुन्हा पण शिकवलं. केमिस्ट्री विषय मला पहिले ऑर्गॅनिक केमिस्ट्री खूप हार्ड जायचं, तर सरांनी पुष्कळ चांगल्या प्रकारे शिकवलं. ते नंतर मग मला पुन्हा म्हणजे प्रत्येक टॉपिक चांगल्याप्रमाणे समजायला लागला आणि इनऑर्गॅनिक आणि फिजिकल केमिस्ट्री पण खूप चांगलं समजलं. सरांनी प्रत्येक टॉपिकला इलॅबोरेट करून सांगितलं, सगळंच कवर केलं. सो इन टोटल इट वॉज व्हेरी गुड. ऑनलाईनमध्ये सरांनी पूर्ण प्रयत्न केला, जेवढा त्यांना जमत होतं तेवढं त्यांनी पूर्ण शिकवलं. ते तर आमच्यावर डिपेंड करते की आम्ही किती ग्रास्प करतो. सरांनी जेवढं दिलं मी तेवढं पूर्ण घेण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक लेक्चरनंतर डाऊट सेशन व्हायचं. सर 15 मिनिट ठेवायचे प्रत्येक लेक्चरनंतर, कोणाला काही डाऊट्स आहे का ते विचारण्यासाठी. माझ्या सक्सेसचं क्रेडिट ऑब्व्हियसली माझ्या पेरेंट्सला जाते, टीचर्सला जाते, फॅमिलीला जाते, फ्रेंड्सला पण जाते. सगळ्यांनी ज्यांनी सपोर्ट केला सगळ्यांनाच जाते आणि स्पेशल क्रेडिट तर टीचर्सलाच असते सगळ्यात जास्त. त्यांनी जितकं शिकवण्याचा प्रयत्न केला मी तितका घेण्याचा पण प्रयत्न केला. माझ्या पेरेंट्सला जाते कारण की त्यांनी पूर्ण मॉरल सपोर्ट दिला. नीट क्रॅक करण्यासाठी कन्सिस्टन्सी सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. तुम्ही कोणताच दिवस सोडू नाही शकत. एखाद्या दिवशीचा ब्रेक घेतला तर तो ब्रेक जास्त लांबतो. तर मग जसं गो विथ द फ्लो, जसं तुम्हाला करताय म्हणजे ट्युशनमध्ये शिकवतात तसंच करायचं, टीचर्स जसं सांगतात तसं करायचं आणि म्हणजे रोजचं काम रोज करायचं, कधीच नाही सोडायचं काहीच. मी गोपाल किसन सातपुते. माझी मुलगी स्नेहल हिने नीट 2021च्या परीक्षेमध्ये 618 मार्क्स मिळवले. यासाठी ललित ट्युटोरियलचं जे नियोजन होतं ते खूप कामी आलं. सरांनी खूप नियोजनबद्धरित्या क्लासेसमध्ये शिकवलं. खास करून सरांचे जे टेस्ट होते, एका युनिटवर 3 टेस्ट फिजिक्सच्या व्हायच्या, त्याच्यामुळे मुलांचं फिजिक्सचं टेन्शन बऱ्या प्रमाणात हलकं होण्यास मदत झाली. त्याच्यामुळे तुला बाकीच्या विषयाकडे थोडंसं लक्ष देण्याकडे जास्त वेळ मिळाला. त्या एकंदरीत सरांचं जे नियोजन आहे आणि त्याच्यामुळे जरा यंदा एवढे मार्क मिळवण्यासाठी खूप मदत झाली. नमस्कार, मी शुभांगी गोपाल सातपुते, स्नेहलची आई. मी हाऊसवाईफ. मला एवढं काही असं एज्युकेशनच्या याच्यामधलं हे नव्हतं, तरी यावर्षी कशी ऑनलाईन क्लास असल्यामुळे घरीच क्लास व्हायचे, त्याच्यामुळे सर्वच समजायचं की सर कसे शिकवतात काय. त्याच्यामुळे ललित सरांचे जे स्टाफ, सरांचं शिकवण्याची पद्धत हे खूपच आवडलं. म्हणजे मुलांना जरी समजत नसलं तरी ते विषय सरांकडून बरोबर समजवले जायचे. आणि माझी मुलगी स्नेहल हिने 2021मध्ये आता नीटच्या परीक्षेमध्ये चांगले स्कोअर मिळवला. ती मेहनती आहे पण तिला सरांच्या टीचिंगची साथ मिळाली, त्याच्यामुळे तिला खूपच सोपं गेलं. सरांचं एकही असं स्टाफमधले शिक्षक नव्हते की ते असे मुलांना मोटिवेट करत नसतील. प्रत्येक सर खूप छान शिकवायचे. त्याच्यामुळे मला खरंच या सरांचा पूर्ण स्टाफ खूपच आवडला. त्याच्यामुळे सरांचं खूप अभिनंदन की सरांचा स्टाफ खूप छान आहे.